नमस्कार. आज आपण बनवू दक्षिण भारतीय वानगी मेदूवडा. सर्वात आधी 2 कप उडीद डाळला 4 ते 5 तास भिजवून ठेवूया. त्यानंतर ह्या डाळीला पाणी न टाकता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. आता ह्या मिश्रणात हाफ टीस्पून हिंग, 4 ते 5 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, 1.5 ते 2 इंच बारीक कापलेलं आलं, चवीनुसार मीठ, 7 ते 8 बारीक कापलेला कढीपत्ता आणि थोडी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करा. मेदूवडा करिता बॅटर आता तयार आहे. हातावर थोडं पाणी लावून वडे तयार करा. कढईतील तेल छानपैकी गरम झाल्यावर वडे डीप फ्राय करायला ठेवा. मेदू वडे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होऊ द्या. वडे तयार झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम मेदू वडे खायला आता तयार आहे. हे वडे नारळाची चटणी बरोबर सर्व करा.